हॅलो फ्रेंड्स, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते. फ्रेंड्स, या ठिकाणी तुम्हाला हे जे औषध दिसत आहे, जे ड्रिंक दिसत आहे, हे आहे आपले एका रात्रीमध्ये खोकला घालवण्याचं ड्रिंक. तर फ्रेंड्स, हे औषध मी कसं बनवलं, त्यामध्ये कोणकोणते घटक ॲड केले, ते किती प्रमाणामध्ये सेवन करायचं, या सविस्तर माहितीसाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल. चला तर मग आपण कृतीला सुरुवात करूया. आज मी तुमच्यासाठी अत्यंत साधा सोपा आणि प्रभावी उपाय घेऊन आलेले आहे. फ्रेंड्स, मी तुमच्यासाठी आजपर्यंत खोकल्याचे खूप सारे व्हिडिओ शेअर केलेले आहेत, परंतु असाच एक गुणकारी व्हिडिओ मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. जर तुम्हाला सर्दी झाली असेल, जर तुमच्या छातीमध्ये कफ साठला असेल, वारंवार खोकला येत असेल, खोकला ओला असू द्या, कोरडा असू द्या किंवा ॲलर्जीचा खोकला असू द्या, परंतु या खोकल्यावरती एका दिवसामध्ये कसा आळा बसवायचा, यासाठी मी तुम्हाला हा उपाय बनवून दाखवणार आहे. फ्रेंड्स, या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्हाला जे घटक दिसत आहेत, ते आपल्याला आपल्या घरामध्ये सहजासहजी उपलब्ध होणाऱ्या वस्तू आहेत. हे जे पान आहे ते आपल्याला सहजच पानटपरीवरती उपलब्ध होत असते. आपला हा खोकला घालवण्यासाठी या पानाचा खूप आपल्याला फायदा होणार आहे. तसेच आपण या ठिकाणी 1 चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा आपल्या घशातील जी खरखर आहे, आपल्या घशामध्ये इन्फेक्शन आहे, आपल्याला जर सर्दी झाली असेल, छातीमध्ये कफ साठला असेल, तर या सर्व ज्या समस्या आहेत त्या समूळ नष्ट करण्यासाठी ओव्याची आपल्याला नक्कीच मदत होणार आहे. तसेच यापूर्वी मी हा एक व्हिडिओ शेअर केला होता, ओवा आणि पाणी याचं जर तुम्ही सेवन केलं तर तुमचा एका रात्रीमध्ये खोकला जाणार आहे. फ्रेंड्स, हा जो उपाय आहे तो खूप साऱ्या लोकांना त्याचा फायदा झालेला आहे. म्हणूनच फ्रेंड्स, मी तुमच्यासाठी अशाच एका वेगळ्या पद्धतीचा उपाय घेऊन आलेले आहे. आणि आपला हा तिसरा घटक आहे काळी मिरी. काळी मिरीमध्ये अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणामध्ये असतात आणि याचा आपल्या छातीमध्ये साठलेला जो कफ आहे तो कफ वितळून लावण्यासाठी याची आपल्याला मदत होत असते. तसेच गूळ कफ वितळवण्याची क्षमता खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते, त्यामुळे मित्रांनो आपण या ठिकाणी गूळ वापरणार आहोत. एका रात्रीमध्ये आपला खोकला गायब करायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ फ्रेंड्स नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओचा परिपूर्ण असा लाभ घ्या. चला तर मग आता आपण कृतीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी हे पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये या पानाचा जो देठ आहे तो आपण कट करून घेणार आहोत आणि हे पान असं व्यवस्थितपणे तोडून ॲड करणार आहोत. आणि हे सर्व जे घटक आहेत ते आपण यामध्ये ॲड करायचे आहेत. ओवा आणि काळी मिरी सुरुवातीला आपण ॲड करणार आहोत, पान तोडून टाकलेले आहे, गूळ आपण शेवटी ॲड करायचा आहे. आणि हा जो 1 ग्लास पाणी आहे तो मी ॲड करणार आहे. हा 1 ग्लास पाण्याचा अर्धा ग्लास होईपर्यंत आपण हे मिश्रण व्यवस्थित बनवून घेणार आहोत. आपण हे जे मिश्रण आहे ते अर्धा ग्लास होईपर्यंत व्यवस्थित कमी गॅसवरती उकळवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण या मिश्रणामध्ये जे घटक ॲड केलेले आहेत त्या घटकांचा जो अर्क आहे तो पूर्णतः आपल्या पाण्यामध्ये उतरणार आहे आणि त्याचा जो फायदा होणार आहे तो आपल्याला जास्त प्रमाणामध्ये होण्यास त्याची मदत होणार आहे. आणि आपण हे जे मिश्रण आहे हे मिश्रण प्रत्येक वेळी नवीन बनवायचं आहे. लहान मुलांसाठी जर तुम्ही देणार असाल तर तुम्ही 2 चमचे, सकाळी 1 चमचा आणि संध्याकाळी 1 चमचा एवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही तुमच्या बाळाला देऊ शकता. हा उपाय लहानांपासून थोऱ्यांपर्यंत कोणीही करू शकता. याचा आपल्या शरीरावरती कुठलाही साईड इफेक्ट नाही. अत्यंत साधा सोपा आणि नॅचरली उपाय आहे. या उपायाने तुमचा खोकला एका रात्रीमध्ये नक्कीच गायब होण्यासाठी हा उपाय असा चमत्कारिक उपाय मी तुमच्यासाठी आज या ठिकाणी बनवण्यास सुरुवात केलेली आहे. फ्रेंड्स, आपलं हे मिश्रण व्यवस्थित उकळण्यास सुरुवात झालेली आहे. आपण ते निम्म होईपर्यंत वाट पाहूया. अशा पद्धतीने हे जे मिश्रण आहे ते उकळल्यानंतर आपण 1 चमचा गूळ जो आहे तो ॲड करायचा आहे. सुरुवातीला हा गूळ ॲड करायचा नाही. या ठिकाणी फ्रेंड्स, आपलं हे आयुर्वेदिक औषध रेडी झालेलं आहे. आपण ते आता गाळून घेऊया. आपला हा आयुर्वेदिक काढा रेडी झालेला आहे. याचं जर आपण 1 दिवस सेवन केलं तर तुमचा जो खोकला आहे तो पूर्णपणे जाणार आहे. तुमची जी छाती भरलेली आहे, तुमच्या छातीमध्ये जो कफ आहे, वारंवार येणारी खोकल्याची उबळ जी आहे ती पूर्णतः जाणार आहे. जर फ्रेंड्स तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. तसेच नो एव्हरीथिंग हा आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नवीन विषयासह नवीन व्हिडिओसह मी लवकरच येत आहे. तोपर्यंत नमस्कार.